नमस्कार, ओनली मराठी शिलाई या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साधा ब्लाऊज एकदम सोप्या पद्धतीने कसा कट करायचा ते सांगणार आहे. एकदा पहा, पाहिलं तर तुम्हाला लगेच लक्षात येईल. व्हिडिओ हा लक्षपूर्वक पहा आणि जर कोणी नवीन असतील, त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग, तुमची मापे आहेत लक्षपूर्वक पहा. तर चला मग मापे टाकायला सुरुवात करूया. ब्लाऊजची घडी ही 11 ची आहे. दोन्ही बाजूनी घडीचं माप टाकून घ्या, कारण दोन्ही बाजूनी टाकलं तर कमी जास्त होणार नाही. त्यामुळे नेहमी घडी टाकत असताना खालच्या साईडने आणि वरच्या साईडने दोन्ही साईडने घडीचं माप बरोबर आहे की नाही ते पाहायचं. आता ब्लाऊजची उंची पहा. ब्लाऊजची उंची 13.5 आहे, त्यानुसारच 13.5 उंची घ्या. उंची सुद्धा टाकताना दोन्ही साईडने टाकून घ्या, दोन्ही रेषा ओढून घ्या. आता गळ्याचं माप टाकूया. गळा हा 2.5 आहे, शोल्डर 3 आहे आणि मोंडा हा 5.5 आहे. मोंडा सुद्धा टाकत असताना दोन्ही बाजूंनी मापे घ्यायची, आखून घ्या या रेषा. आणि मोंड्याच्या मधलं माप हे 2.5 असतं नेहमी. पाठीमागच्या भागाचं समोरच्या भागाचं कमी असते, हे जोडून घ्या. आता त्यानंतर गळा आखून घ्या. गळा हा कोणाचा 9 असतो, कोणाचा 10 असतो, ब्लाऊज प्रमाणे गळ्याचं माप घ्या. तर हा 10 गळा आहे, गळ्याला गोल आकार देऊन घ्या. आता ज्या पद्धतीने पाठीमागचा भाग आखलाय अगदी त्याप्रमाणे समोरचा भाग सुद्धा आखून घ्या. एवढंच करायचंय की क्रॉस पट्टीचं माप 2.5 कट करायचं आणि जो उरलेला भाग आहे तो समोर आखून घ्यायचा. हे 11.5 उघडलेलं आहे. मागचा जसा मोंडा घेतलाय तसाच समोर सुद्धा मोंडा घ्या. 5.5 मोंडा आहे. फरक एवढाच की माग 2.5 घेतलेलं असतं, इथं 1.5 घ्यावं लागेल माप. आखून घ्या. आणि समोरचा गळा हा नेहमी 6 घ्यायचा साध्या ब्लाऊजसाठी. कटोरी ब्लाऊजसाठी कमी जास्त असतो, परंतु साध्या ब्लाऊजसाठी हा गळा 6 असायला हवा. आता टक्स टाकून घ्या. हे खालचा टक्स आहे, इथं 3.5, वरती 3 आणि इकडून इकडून 1/2 इंच, म्हणजे दोन्ही मिळून 1 इंचचा टक्स तयार होतो. कटोरीच्या जागेवरचा टक्स हा मधला टक्स, हा समोरचा टक्स हा 2.5 किंवा 3 असू शकतो आणि हा 4.5 टक्स. खालून 2.5 आणि आडवा 4.5 वर टक्स येतो हा. हे झाले 4 टक्स. आता बाही कटिंग करून घेऊया. बाही कटिंग करत असताना पीस आहे हा, पीसची 4 पदरी घडी करायची. 4 पदरी एकदम व्यवस्थित घडी करून घ्या, गुढी पडू द्यायची नाही. ब्लाऊजची उंची किती आहे, आता ब्लाऊजच्या बाह्याची उंची किती आहे, 6 उंची आहे. समोर दुमडण्यासाठी 1 इंच रेष ओढून घ्या अशी. त्यानंतर बाईचं माप टाका, 6.5 बाई आहे. त्यानंतर इथे 3 वर खून करून घ्या आणि हा मोंडा बाईचा आखून घ्या. हे समोरच्या भागासाठीची कळी काढून घ्या लगेच. ही झाली बाई. एकदम सोप्या पद्धतीने डायरेक्ट पीसवर साध्या ब्लाऊजची मापे टाकलेली आहेत. लक्षपूर्वक पहा आणि करून पहा.